कोकण 7 लाईव्हचा 10वा वर्धापन दिन सोहळा मोठ्या थाटात पार पडला। या सोहळ्यात भोसले नॉलेज सिटीचे संस्थापक अच्युत सावंत भोसले यांचा कोकण रत्न या मानाच्या पुरस्काराने मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला। भोसले नॉलेज सिटीचे संस्थापक अच्युत सावंत भोसले यांनी शैक्षणिक क्षेत्रात केलेल्या कार्याची दखल घेत आजवर त्यांना समाजातील विविध संस्थांकडून गौरविण्यात आले। अल्पावधीत मोठ्या जिद्दीने भोसले नॉलेज सिटी सारखी दर्जेदार शैक्षणिक संस्था उभारून विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भवितव्याचा मार्ग त्यांनी खुला करून दिला। त्यामुळे उच्च शिक्षणासाठी मुंबई, पुण्यासारख्या मेट्रो सिटीत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना जिल्ह्यातच सक्षम पर्याय उपलब्ध करून दिलाय। दर्जेदार शिक्षण अन व्यवस्थापन यामुळे मुंबई, पुणे शहरातील विद्यार्थी गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी भोसले नॉलेज सिटीची वाट धरत असून आता बीकेसी हा महाराष्ट्र आणि गोव्यातला एक नामांकित एज्युकेशनल ब्रँड बनलाय। त्यांच्याच या कार्याची दखल घेऊन खास कोकण 7 लाईव्हनं त्यांना अतिशय मानाचा कोकण 7 लाईव्हचा कोकण रत्न पुरस्कार प्रदान केला। फोमेंतो मीडियाचे डायरेक्टर जो लुईस यांच्या हस्ते पुरस्काराचं वितरण करण्यात आलं। अच्युत सावंत भोसले यांच्यासह भोसले नॉलेज सिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अस्मिता सावंत भोसले यांनी नम्रतापूर्वक या पुरस्काराचा स्वीकार केला। यावेळी कोकण 7 लाईव्हच्या संपादक देवयानी वरसकर आणि दैनिक कोकण 7चे संपादक संदीप देसाई आदी उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।